हॅलो फ्रेंड्स, सबस्क्राईब करा SHTechHubला आणि प्रेस करा बेल आयकॉन माझ्या नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. SHTechHubमध्ये मी सर्वात प्रथम स्वप्नील आपलं स्वागत करतो. तर आपण बऱ्याच प्रकारचे ॲप्लिकेशन लेअरचे प्रोटोकॉल्स आपण पाहिलेले आहेत, जसे की DNS, DHCP, POP, IMAP. तर ते पाहिलेले नसतील तर कृपया आपण ते अगोदर पाहून घ्या. तर आपण आता पाहणार आहोत एक महत्त्वाचा प्रोटोकॉल म्हणजे SMTP. तर SMTPमध्ये काय मित्रांनो, हा एक सिम्पल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉल आहे. ज्या प्रकारे IMAP आणि पॉप हे जेव्हा मेल रिसीव्ह करण्यासाठी यूज होतात, तसंच SMTP हा मेल सेंड करण्यासाठी वापरतो, ज्याला आपण पुश प्रोटोकॉल असं म्हणतो. आणि पॉप आणि IMAPला आपण पुल प्रोटोकॉल असं म्हणतो, राईट. तर आपण डिटेलमध्ये पाहूया SMTP. तर SMTPचा फुल फॉर्म होतो सिम्पल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉल. हा एक स्टँडर्ड प्रोटोकॉल आहे TCP/IP मधील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SMTP क्रिएटेड अँड मेंटेन बाय द इंटरनेट इंजिनिअरिंग टास्क फोर्स, याला IETF असं म्हणतात. एक संस्था आहे आपली जी नेटवर्किंगबद्दल प्रोटोकॉल्सचं सगळं संचालन करते. नंतर SMTP इज यूज TCP पोर्ट नंबर 25. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये किंवा इंटरव्ह्यूमध्ये विचारू शकतात की SMTP हा कुठल्या प्रकारचा पोर्ट नंबर यूज करतो, तर तो TCP पोर्ट नंबर 25 यूज करतो. का यूज करतो हा TCP प्रोटोकॉल? बिकॉज मी ऑलरेडीच तुम्हाला सांगितलेलं आहे की TCP हा कनेक्शन ओरिएंटेड प्रोटोकॉल आहे आणि हा सिक्युअर आहे. कोणतीही माहिती पाठवताना हा अगोदर कनेक्शन इस्टॅब्लिश करतो 3-वे हँडशेकचा उपयोग करून आणि नंतरच डेटा पाठवतो. त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपला डेटा लॉस होत नाही आणि हा सिक्युअर वेने डेटा ट्रान्सफर करतो. UDPमध्ये काय होतं मित्रांनो की UDP हा कनेक्शन लेस असतो, त्याच्यामुळे UDP इथे आपण वापरू शकत नाही, कारण याच्यामध्ये काही महत्त्वाचे ईमेल्सची काही फाईल्स वगैरे ड्रॉप होण्याची शक्यता असते. तर UDP आपण जर वापरलं तर ते इथे शक्य होणार नाही. UDP फक्त आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग वगैरे याच्यासाठी वापरू शकतो. तिथे काही आपलं डेटा ड्रॉप जरी झाला तरी आपण परत तिथे तो डेटा आपण रिसीव्ह करू शकतो. जसं की आपण व्हिडिओ कॉल करत आहे, एखादा शब्द जर समोरच्याला ऐकून यायला तर आपण परत त्याला रिक्वेस्ट करू शकतो की परत तुम्ही बोला, राईट. परंतु मेसेजमध्ये जर सर्व्हर टू क्लायंट जर डेटा गेला नाही, काही फाईल मध्यातच जर का ड्रॉप झाल्या, तर आपल्याला ते कळणार नाही की कोणत्या फाईल तिथे पोहोचले आणि कोणत्या फाईल पोहोचल्या नाहीत, राईट. सपोज एखादी फार महत्त्वाची फाईल आहे, त्याच्यामध्ये तुमचं फारच महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, जर एखादी महत्त्वाचं पेज त्या फाईलमधलं ड्रॉप झालं तर ती माहिती तिथे पोहोचणार नाही अशा प्रकारे. तर SMTP काही कमांड्स अँड रिस्पॉन्सेस वापरते मेसेज ट्रान्सफर करण्यासाठी आणि याला MTA म्हणतात. MTA म्हणजे मेसेज ट्रान्सफर एजंट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर SMTP कशा प्रकारे डेटा सेंड करतो, तर इथे एक सेंडर असतो, जसं की हा सेंडर आहे, याचा युजर आपला ईमेल ID आहे sender@xyz.com आणि एक रिसिव्हर आहे, याचा ईमेल ॲड्रेस आहे receiver@xyz.com. तर सेंडर काय करेल, अगोदर MTA क्लायंटला डेटा पाठवेल, MTA म्हणजे मेसेज ट्रान्सफर एजंटला डेटा पाठवेल. नंतर SMTP सिम्पल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉलचा वापर करून इंटरनेटद्वारे तो रिसिव्हरच्या MTA सर्व्हरला तो आपला मेसेज येईल आणि नंतर तो रिसिव्हरला रिसीव्ह होईल. तर अशा प्रकारे हे याचं संचालन चालते. तर आपण या डिटेलमध्ये थोडं पाहूया पुढे. आता तर हा SMTP कुठल्या प्रकारच्या कमांड्स वापरतो, तर आपण अगोदर कमांड्स पाहूयात की जेव्हा हा डेटा ट्रान्सफर करतो तर काही भरपूर कमांड आहेत, पण इथे मी महत्त्वाच्या काही कमांड्स तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात अगोदरची फर्स्ट कमांड आहे हॅलो. तर हॅलो या मेसेजचा उपयोग करून SMTP कमांड स्टार्ट द कन्व्हर्सेशन आयडेंटिफाईंग द सेंडर सर्व्हर. हॅलो मेसेज सेंड करून हा समोरच्या सर्व्हरला मेसेज पाठवतो की तिथं डोमेन नेम काय आहे, तर कुठला आहे, तर सपोज इथे xyz.com म्हणजे डोमेन नेम आहे. नंतर मेल फ्रॉम. With this SMTP command, the operation begins. The sender states the source email address in the from field and actually starts the email transfer. आणि जेव्हा मेल फ्रॉम, तर हा ईमेल आपल्याला कोणाकडनं आला हे या मेल फ्रॉम या मेसेजकडनं कळतं. फॉर एक्झाम्पल मेल फ्रॉम sender@xyz.com, हा सेंडरकडनं मेल आला. नंतर RCPT2, इट आयडेंटिफाईज द रिसिपंट ऑफ द मेल इफ देर आर मोर दॅन वन. The command is simply repeated address by address. For example, RCPT2 receiver@xyz.com हा रिसिपंट आहे, म्हणजे आपल्याला रिसिपंट म्हणजे कोण आहे, तर हा त्याचा ईमेल ॲड्रेस आहे. नंतर साईज, हा सुद्धा एक महत्त्वाचा मेसेज आहे. द SMTP कमांड्स इन्फॉर्म द रिमोट सर्व्हर अबाउट द एस्टिमेटेड साईज इन टर्म्स ऑफ बाईट्स ऑफ द अटॅच ईमेल. इट कॅन ऑल्सो बी यूज टू रिपोर्ट द मॅक्झिमम साईज ऑफ द मेसेज टू बी ॲक्सेप्टेड बाय दी सर्व्हर.
आता याच्यामध्ये साईज फार महत्त्वाची मित्रांनो. आपल्या ईमेलमध्ये किती बाईट्समध्ये आपला ईमेलची साईज आहे, तो सर्व्हर कोणत्या प्रकारे हँडल करू शकतो अथवा नाही, तर याची माहिती या साईज या मेसेजमध्ये दिली जाते. नंतर डाटा ही सुद्धा एक महत्त्वाची मेसेज आहे, याच्यामध्ये कमांड्स म्हणावं लागेल आपल्याला इथे. विथ द डेटा कमांड द ईमेल कंटेंट्स बिगिन टू बी ट्रान्सफर्ड. इट इज जनरली फॉलोड बाय द 354 रिप्लाय कोड गिवन बाय द सर्व्हर. आता सर्व्हर आपल्याला 354 हा रिप्लाय कोड सेंड करेल जेव्हा आपल्याला डेटा हा रिसिव्ह होतो तेव्हा, आणि गिविंग द परमिशन टू द स्टार्ट द ॲक्च्युअल ट्रान्समिशन. आणि सर्व्हर हा क्लायंटला परमिशन देईल त्याचा ॲक्च्युअल डेटा ट्रान्सफर करण्यासाठी. ही सगळ्यात महत्त्वाची कमांड आहे डेटा. नंतर VRFY. द सर्व्हर इज आस्क्ड टू व्हेरीफाय वेदर अ पर्टिक्युलर ईमेल ॲड्रेस ऑर युजर नेम ॲक्च्युअली एक्झिस्ट. आता ही सुद्धा महत्त्वाची कमांड आहे. काही फेक ईमेलसुद्धा असू शकतात की कोणी फेक ईमेलचा वापरसुद्धा करू शकतो, तर व्हेरीफाय कमांडचा वापर करून आपला सर्व्हर ते व्हेरीफाय करू शकतो. नंतर AUTH कमांड. With the auth command, the client authenticate itself to the server, giving its username and password. If it is another layer of the security to guarantee proper transmission. Auth ही फार महत्त्वाची कमांड आहे मित्रांनो ऑथेंटिकेशनसाठी. सर्व्हर याच्यामध्ये ऑथेंटिकेट करतो क्लायंटला त्याच्या युजर नेम आणि पासवर्डद्वारे. जर तो ऑथेंटिकेट जर असेल तेव्हाच तो ईमेल समोर पाठवू शकतो. नंतर आहे RSCT कमांड. It communicates the server that the ongoing email transmission is going to be transmitted though the SMTP conversation won't be closed. म्हणजे रिसेट कमांडचा उपयोग काय होतो मित्रांनो, जर एखादा ईमेल आपण समोरच्या क्लायंटला पाठवत असू तर त्याच्यामध्ये काही पॅकेट्स ड्रॉप झाले तर कनेक्शन हे रिसेट होतं. तिथे पूर्ण आपला जो ईमेल आपण जो पाठवतो तो पूर्ण तिथे ड्रॉप होणार नाही, फक्त तिथले काही पॅकेट ड्रॉप झाले तर ते कनेक्शन रिसेट होतं आणि उरलेली माहिती परत ते कनेक्शन इस्टॅब्लिश होऊन सिक्युअरली पूर्ण डेटा तिथे ईमेलने ट्रान्सफर केला जातो. राईट. नंतर आपली समोरची कमांड आहे क्विट. ही सुद्धा सर्वात महत्त्वाची कमांड आहे. इट टर्मिनेट द SMTP कन्व्हर्सेशन. क्विट कमांडद्वारे सर्व्हर क्विट करतो आणि त्याला सांगतो की आता तुमचं कन्व्हर्सेशन इथे पूर्ण झालं, तुमचा ईमेल प्राप्त झाला. तर अशा प्रकारे काही महत्त्वाच्या कमांड आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओला पॉज करून सर्व कमांड्स नोट डाऊन करून घ्या आणि याला चांगल्या प्रकारे पाठांतर करून घ्या, जेणेकरून इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्हाला हे चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करता येईल. आता ज्या प्रकारे आपण कमांड पाहिलेल्या आहेत त्याच प्रकारे काही महत्त्वाच्या रिस्पॉन्ससुद्धा आहेत SMTPचे, तर आपण रिस्पॉन्ससुद्धा पाहूयात. तर काही फारच महत्त्वाचे रिस्पॉन्स आहेत जे 3 डिजिट कोडचा वापर करून ते रिस्पॉन्स आपण SMTP सर्व्हरला वापरतात. जसे की इथे मी काही रिस्पॉन्स दिलेले आहेत, फक्त तुम्हाला रिस्पॉन्स लक्षात ठेवावे लागतील मित्रांनो. जसे की 211 स्टेटस ऑफ द सिस्टम. हा 211 जर तुम्हाला तिथे कोड दिसला तर त्या सिस्टमचं स्टेटस काय आहे हे एक्सप्लेन करतो. नंतर 214 हेल्प मेसेज. हा हेल्प मेसेजसाठी उपयोगात येतो. नंतर 220 जर का तिथे कोड असेल तर सर्व्हर सांगतो की मी रेडी आहे तुम्हाला मेसेज पाठवण्यासाठी, SMTP सर्व्हर बनतो. नंतर 221 आहे सर्व्हिस क्लोजिंग ट्रान्समिशन चॅनल. 221 जर का तिथे कोड असेल तर सर्व्हिस क्लोज झालेली असेल. नंतर 250 आहे रिक्वेस्टेड कमांड कंप्लीट. जर 250 असेल तर जे रिक्वेस्टेड कमांड होती ती कंप्लीट झाली असा त्याचा अर्थ होतो. नंतर 251 आहे मेसेज विल बी फॉरवर्ड आहे, तुमचा मेसेज सक्सेसफुली फॉरवर्ड झाला. नंतर 354 आहे स्टार्ट मेल इनपुट. मेलचे इनपुट देण्यासाठी स्टार्ट झालेलं आहे. नंतर 421 आहे सर्व्हिस नॉट अवेलेबल. तिथे सर्व्हिसची अवेलेबिलिटी नाही आहे असं 421 मेसेज कोड सांगतो. नंतर 403 आहे युजर इज नॉट ऑथोराइज टू सेंड फ्रॉम द ईमेल ॲड्रेस दॅट इज युजर नीड टू अपडेट द करंट ईमेल ॲड्रेस. 403 जर का तिथे कोड असेल तर युजर तो ऑथोराईज नाही आहे असं याच्या प्रकारे या 403 कोडद्वारा आपल्याला समजेल. जर 450 आहे मेलबॉक्स नॉट अवेलेबल. जर 450 असेल तर समोर जो आपण ईमेल पाठवतो त्याचा मेलबॉक्स अवेलेबल नाही असं तिथे गृहीत धरलं जाईल. नंतर 451 आहे कमांड अबाउट इट ड्यू टू द लोकल एरर. काही कुठल्या प्रकारचे एरर वगैरे असतात, काही इंटरनेट कनेक्टिव्हिटी किंवा काही लोकल एरर, तर आपलं कमांड अबाउट झाली तिथे तर आपल्याला 451 या कोडनी समजेल, रिस्पॉन्स कोडनी समजेल. नंतर 452 आहे कमांड अबाउट इट ड्यू टू द इनसफिशियंट स्टोरेज. आता बऱ्याच ईमेल्सला काही स्टोरेज असाइन केलेलं असतं मित्रांनो. तर स्टोरेज जर त्याचं क्रॉस झालं, समजा काही 1 GB आहे फोल्डर, तर 1 GBच्या बियॉन्ड जर आपण गेलो तर तिथे आपल्याला मेल येऊ शकत नाही. तर समोरच्या व्यक्तीला 452 हा रिस्पॉन्स कोड जातो, म्हणजे त्याला तो अबाउट केलं समोरच्या क्लायंटचा मेलबॉक्स फुल झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला 452 रिस्पॉन्स कोड तिथे दिसेल. नंतर 500 आहे सिंटॅक्स एरर ड्यू टू द अनरेकॉग्नाइज कमांड. आता काही एरर अनरेकॉग्नाइज कमांड जर आली असेल तर तिथे सिंटॅक्स एरर हा 500 कमांडद्वारे येईल. नंतर 501 कमांड आहे सिंटॅक्स एरर ड्यू टू द पॅरामीटर्स ऑर आर्ग्युमेंट.
हे सुद्धा काही सिंटॅक्स एरर दर्शवण्यासाठी 501 वापरतो. नंतर 502 आहे कमांड नॉट इम्प्लिमेंटेड. नंतर 503 आहे बॅड सिक्वेन्स ऑफ कमांड. नंतर 504 आहे कमांड टेम्पररी नॉट इम्प्लिमेंटेड. 550 आहे कमांड नॉट एक्झिक्युटेड. 551 आहे युजर नॉट लोकल. नंतर 552 आहे रिक्वेस्टेड ॲक्शन अबॉर्टेड. नंतर 553 आहे रिक्वेस्टेड ॲक्शन नॉट टेकन. तर मित्रांनो, हे फक्त तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. याचं असं काही फार मोठं याच्यामध्ये एक्सप्लेन करण्यासारखं काही नाही. फक्त रिस्पॉन्स कोड तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील की 211 हा कोड काय करतो, तर हे तुम्हाला माहीत पाहिजे की हा स्टेटस ऑफ द सिस्टम सांगतो. तर अशा प्रकारे फक्त तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल की कोणता रिस्पॉन्स कोड हा काय करतो. याच्यामध्ये आणखी एक्सप्लेन करण्यासारखं काही नाही. तर आपण थोडं डायग्रॅमॅटिकली आता समजून घेऊ की SMTP हा कशा प्रकारे काम करतो. तर याच्या फारच महत्त्वाच्या 3 फेजेस आहेत मित्रांनो. फर्स्ट फेज आहे कनेक्शन इस्टॅब्लिशमेंट, सेकंड आहे मेसेज ट्रान्सफर आणि थर्ड फेज आहे कनेक्शन टर्मिनेशन. तर मी तुम्हाला ह्यासुद्धा एक्सप्लेन करून सांगतो. सपोज फर्स्ट पेजमध्ये आपण बघूया आपलं कनेक्शन इस्टॅब्लिश कशा प्रकारे होतं. आपला MTA सर्व्हर आहे, म्हणजे मॅसेज ट्रान्सफर एजंट सर्व्हर एका साईडला आणि दुसऱ्या साईडला आपला MTA क्लायंट आहे, राईट. तर सर्व्हर काय करेल, 220 द्वारे क्लायंटला मेसेज पाठवेल की 220 रिस्पॉन्स कोड वापरेल आणि सर्व्हिस रेडी म्हणून मेसेज पाठवेल क्लायंटला. क्लायंट त्याला हॅलो मेसेज पाठवेल, म्हणजे मला कनेक्शन इस्टॅब्लिश करायचं आहे त्याच्यासाठी तो हॅलो सिग्नल पाठवेल सर्व्हरला. नंतर सर्व्हर त्याला रिस्पॉन्स कसा देईल, 250 हा रिस्पॉन्स कोड पाठवेल आणि ओके मी रेडी आहे, तू ईमेल पाठवू शकतो. तर अशा प्रकारे फर्स्ट फेजमध्ये कनेक्शन इस्टॅब्लिश होईल मित्रांनो, सिम्पली. नंतर सेकंड फेजमध्ये काय होईल, मॅसेज ट्रान्सफर सेकंड फेजमध्ये. तर इकडे आपला आता क्लायंट आहे आणि इकडे आपला सर्व्हर आहे, राईट. तर क्लायंट काय करेल, मेल फ्रॉम इथून तो सांगेल, म्हणजे मेल फ्रॉम म्हणजे आपण टाकतो आपला ॲड्रेस समजा sender@xyz.com. नंतर सर्व्हर काय करेल, ओके सिग्नल पाठवून त्याला 250 दर्शवेल की ठीक आहे तुम्ही पाठवू शकता. नंतर हा ऑनअदर काही त्याची इन्फॉर्मेशन असेल तर पाठवेल आणि हा त्याला म्हणेल की ओके. नंतर क्लायंट काय करेल, त्याला सेंड इन ॲक्च्युअल ईमेल, जो ईमेल असतो आपला तर त्याच्यामध्ये आपण लिहितो लाईक फ्रॉम सब्जेक्ट डेट आणि ॲक्च्युअल डेटा जो आपण त्यात रिप्रेझेंट करतो सगळं ते क्लायंट सर्व्हरला पाठवेल. या फेजमध्ये कंप्लीट मेसेज त्या सर्व्हरला ट्रान्सफर होईल आणि हा पूर्ण ईमेल आहे ते रिसीव्ह होईल, राईट. नंतर शेवटची टर्म असते कनेक्शन टर्मिनेट करण्याची. ईमेल समोरच्या क्लायंटला जर सक्सेसफुली रिसीव्ह झाला तर शेवटच्या फेजमध्ये तिथे कनेक्शन टर्मिनेट करावं लागतं. तर कनेक्शन टर्मिनेट कसं होतं, आपल्याला समजा की क्लायंट आणि इकडून सर्व्हर आहे. तर क्लायंट काय करेल, क्विट मेसेज पाठवेल त्याला किंवा माझा मेसेज पाठवणं सक्सेसफुल झालेलं आहे, प्लीज कनेक्शन टर्मिनेट करा. तर सर्व्हर त्याला रिस्पॉन्स देईल 221 कोडनी की सर्व्हिस क्लोज. अशा प्रकारे कनेक्शन टर्मिनेशन होईल. तर SMTP हा सगळ्यात महत्त्वाचा प्रोटोकॉल आहे मित्रांनो. याच्यामध्ये सिम्पल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉल. तर अशा प्रकारे कनेक्शन इस्टॅब्लिश होतं, कनेक्शन मेसेज ट्रान्सफर होतो आणि कनेक्शन टर्मिनेट होतं. तर मला असं वाटतं की आता तुम्हाला चांगल्या प्रकारे SMTPची कल्पना आली असेल आणि तुम्ही याला चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करू शकता. तर माझा व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. थँक्यू.